मी शिवानी सांगे, आपण पाहताय न्यूज 99। आताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर। बाबांचे फोटो बघितले सगळे इथे सगळे अनादानं माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो। पण ह्यापुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं, कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे। आज इज बिकम 50। तुम्ही किती? माझं वयाचं काढू नको। कधीतरी आपण बसो म्हणून सर्टिफिकेट जप्पी आली मारली अजून मारलं मी बघून सुनील। थँक्यू। आशीर्वाद काय देणार महाराज? केक देणार आहेत, पळवून देणार। काय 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 आशीर्वाद सांगितले तुम्ही? केक काय देणार आहे पण म्हणलं केक आपोआपला घेऊन जायचं। म्हणजे काय तुम्हाला दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र। तुम्हाला काय आता दोघं एकत्र आहात बाबा महाराजांच्या वाढदिवसाला? शुभेच्छा द्या। हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल। कारण अजून तळ्यात मळ्यात त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडे चालल्यावर मला माहित नाही। मी छोटासा आहे, मी आपलं छोटा नाही सातारा मोठे सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे आपल्या सातारा जावळीच्या पलीकडे आपण काही जात नाही। आता लोकर वरनं दिल्लीत ना त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं। आम्ही पक्षाबरोबर त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत। आणि एक सांगतो तुम्हाला, चंद्राजी काय जे बोलले असेल दिस इज फ्रॉम हार्ट नॉट टुडे टिल आय डाय, एवढंच सांगतो। क्या बात। लॉंग लाईफ, लॉट्स ऑफ लव, लॉट्स ऑफ सक्सेस। त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार। आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, दिस इज नॉट पॉलिटिकल। कधीतरी आयुष्यात जे असेल आजपर्यंत करत आलो ते करणार। आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे। जे जे म्हणून काय करावं लागणार, लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्ले। जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठवत आली। पण एक सांग, स्माईल असते तर बरं झालं असत। आणि ती हा स्माईल आहे, हा फोटो काढा। सगळे मी सगळे बॅनर लावतो बाबा। काय सांगाल तुम्ही? एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या। त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात। आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून 10 हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं। आणि आम्ही आधीच सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्या बरोबर।
दाढी टोचली म्हणजे पर्सनल बिनोद त्याला काही करू शकत नाही त्याला पण दाढी त्याच्या पप्पा घेतात ती टोचत नाही आई जरा वाढले मग मऊ तरी आहे ती अशी बारीक बारीक खुरटी मोबाईल माग घ्या ना माग घ्या चला चलो